नमस्कार, मी दीपाली माशेलकर. रुचकर मेजबानीत मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आपल्या गृहिणींना रोज एक प्रश्न पडतो की आपण संध्याकाळी मुलांना काय खायला द्यायचं. तर आज आपण बनवूया चायनीज पकोडे. एक मोठा बोल बारीक चिरून घेतलेला कोबी आहे हा. नंतर बारीक चिरलेली कांदापात, बारीक चिरलेला गाजर आणि बारीक चिरलेली सिमला मिर्च. आणि ह्यात आपण घालणार आहोत मसाले. पहिल्यांदा आलं लसूण पेस्ट घालू 1 टेबलस्पून. आता 1 टेबलस्पून हिरवी मिरची मी घेते आहे. हे सोया सॉस घेतलं आहे मी 1 टेबलस्पून. रेड चिली सॉस आहे 1.5 टेबलस्पून. मिरी पावडर आहे 1 टीस्पून. मीठ स्वादानुसार. आणि कलर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कलर घेऊ शकता आणि नाही घेतला तरी चालेल. 1 पाव टीस्पून मी कलर घेते. हे सगळं आपण आता मिक्स करूया. हे मिक्स केल्यानंतर ह्यात पाणी सुटतं. तर ह्याच्यात आपण आता 4 टेबलस्पून मैदा घेऊया. 4 टेबलस्पून मैदा आणि 2 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर. आणखीन एक सांगायचं म्हणजे जर तुम्हाला जास्ती क्रिस्पी हवं असेल तर तुम्ही तांदळाचं पीठ पण घेऊ शकता. 1 टेबलस्पून त्याच्यात तांदळाचं पीठ घालू शकता. त्याच्यामुळे त्याला क्रिस्पीपणा जास्ती चांगला येतो. हे मिक्स करताना आपल्याला जर असं वाटलं की त्याच्यात पाणी आहे तर तुम्ही आणखीन थोडा मैदा आणि कॉर्नफ्लॉवर पण मिक्स करू शकता. ह्याच्यात मी अजिनोमोटो अजिबात वापरलेला नाही आहे, कारण अजिनोमोटो हा ऑप्शनल आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही वापरू शकता. आता हे आपलं मिक्सिंग झालेलं आहे. मिक्सिंग म्हणजे त्याचे छोटे छोटे गोळे बनवता येईल एवढं मिक्सिंग आपण करायचं. असे छोटे छोटे आपण गोळे बनवायचे. हे मुलांना पकोडे छान आवडतात आणि गरम गरम तर ते खायला खूपच छान लागतात. सॉस बरोबर वगैरे तुम्ही त्यांना ते खायला देऊ शकता. गोळे तयार झालेले आहेत. तेल आपलं तापलेलंच आहे. तर आपण आता हे गोळे तळून घेऊया. हे थोडेसे व्हायला पाहिजे. आता हे चायनीज पकोडे होतच आहेत आपले. आणि थोडासा ब्राऊन रंग आला की आपण हे काढायचे. तुम्हाला एकदम लाल भडक कलर हवा असेल तर तुम्ही कलरचं प्रमाण वाढवू शकता, कारण मुलांना आजकाल कलर एकदम भडक दिसला की त्यांना खूप टेस्टी वाटते. म्हणून मुलांच्या आवडीसाठी तुम्ही कलर जास्ती घातला तरी चालेल. आता हे चायनीज पकोडे सगळे तळून झालेले आहेत आणि कलर पण मस्त आलाय. तर असे हे आपले चायनीज पकोडे तयार झालेले आहेत. हे पकोडे तुम्ही टोमॅटो केचप किंवा शेजवान चटणी बरोबर पण खाऊ शकता, किंवा असे खाल्ले तरी चालेल. खूप छान लागतात ते. आता हे पकोडे तुम्ही घरी ट्राय करा. रुचकर मेजबानीला सबस्क्राईब करायला विसरू नका.